मम्मा, आज काय बनवते? अरे स्वीट पोटॅटो बॉईल केलाय ना, खा ना. नाही, नको. काहीतरी वेगळं. स्वीट पोटॅटो चाट बनवू? हां, स्वीट पोटॅटो चाट चालेल. ओके. तर आता इथे मी स्वीट पोटॅटो घेतले आहे, छान बॉईल करून घेतले होते आणि मी थोडा आधीच बॉईल करून घेतले होते, त्याला थंड करून घेतले होते. तर आता इथे मी फोर्कच्या सहाय्याने त्याला छान असं क्रश करून घेत आहे. तुम्ही हाताने पण करू शकता, पण हे एवढे सॉफ्ट होऊन जातात की फोर्कनेच मी केलं होतं. खूप जास्त याला शिजवायचं नाही. तर आता इथे मी हळद टाकली आहे, थोडंसं मीठ टाकलं आहे, चिली फ्लेक्स टाकले आहे, एक धने पावडर टाकले आहे आणि थोडासा मी चाट मसाला टाकला आहे. तर चाट मसाला ऑप्शनल आहे, तुम्हाला आवडत असेल तर टाकू शकता. आणि मी इथे तांदळाचं पीठ टाकलं आहे. तर तांदळाचं पीठ आपण कन्सिस्टन्सीनुसार कमी जास्त करू शकतो. आपण बघून घ्यायचं, खूप जास्त नाही टाकायचं, नाहीतर ते कडक होतं टिक्की. तर तिथे फक्त त्याचं मॉइश्चर संपेपर्यंतच टाकायचं. तर मला इथे 2 चम्मच तांदळाचं पीठ लागलं होतं. तर इथे मी असं टिक्की बनवून घेतलेली आहे. तुम्ही बघू शकता. आता इथे छान तेल गरम झालं आहे. तर आता इथे मी एक एक टिक्की सोडत आहे आणि एक साईड झाल्यावरच त्याला टर्न करायचं. तर माझा आवाज बसला आहे, त्याच्यामुळे माझा आवाज जरा वेगळा येत आहे. तर आज माझा गळा बसलेला होता. तर इथे मी या सगळ्या टिक्की अशी बनवून घेतली आहे आणि हा खरंच खूप छान वाटतं. असं वाटतच नव्हतं की ही स्वीट पोटॅटोची टिक्की आहे म्हणून. तुम्ही एकदा नक्की ट्राय करून बघा. तर इथे आता मी सगळ्या माझ्या टिक्की बनवून घेतलेल्या आहे. तर आता आपण याला सर्व करूया. तर ही टिक्की खूप छान अशी क्रिस्पी होते. तर याच्यावरची मी दही टाकलं होतं, थोडं साखर टाकून त्याला घोटून घेतलं होतं आणि ग्रीन चटणी जी नेहमी आपण बनवतो ती सेम मिंट आणि धनियावाली आणि रेड चटणी आणि आता शेव. तर मी असं सर्व केलं आहे. तर याच्यामध्ये तुम्ही पोमग्रॅनेट पण टाकू शकता. तर मी आता निम्मीला दिलं होतं आज. तर वीर हा अवेलेबल नव्हता तेव्हा, त्यामुळे मी निम्मीला दिलं होतं. तर निम्मीलाही खूप आवडलं होतं आणि मुलांना आवडेल अशी ही रेसिपी आहे. मुलं जर स्वीट पोटॅटो असे खात नसेल तर त्यांना ह्या पद्धतीने टिक्की बनवून तुम्ही देऊ शकता, तर ते आवडीने खातील. तर मिमीला तर खूप आवडली होती ही टिक्की. तर अशा सिंपल इझी रेसिपीसोबत भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय.